नमस्कार, मी रितेश भोंग्याच्या आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. देशाचे पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्र मोदींनी काहीच दिवसांपूर्वी असा दावा केला होता की भारतानं दिलेल्या कोरोना लढ्याचा आदर्श संपूर्ण जगानं घेतलेला आहे. कोरोना का जिस तरह मुकाबला किया है उसका दुनिया में उदाहरण के रूप में चर्चा हो रही है. लोग उसको उदाहरण के रूप में प्रस्तुत करते हैं. आज भारत में 96% से ज्यादा केसेस रिकवर हो चुके हैं. सेकंड पीक को तुरंत रोकना ही हो म्हणून त्यांनी पश्चिम बंगालच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा घेतली आणि तिथे विश्वगुरु म्हणाले होते. जहां देख सकता हूं मुझे लोग ही लोग दिखते हैं, बाकी कुछ दिखता ही नहीं है. सध्या जगप्रसिद्ध वैद्यकीय संशोधन मासिक लॅन्सेटने आपल्या संपादकीय मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली आहे. टीका करताना त्यांनी म्हटलंय की ट्विटरवर टीका करणाऱ्यांना रोखण्यापेक्षा मोदींनी कोविडला रोखण्यावर भर द्यायला हवा होता. स्वतःवरची टीका आणि खुल्या चर्चेला रोखण्याचा प्रयत्न यामुळे ते माफीला पात्र नाहीत असे परखड मत लॅन्सेटनं आपल्या संपादकीय मध्ये नोंदवलंय. इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ मॅट्रिक्स अँड इव्हॅल्युएशन संस्थेच्या मते भारतात 1 ऑगस्ट पर्यंत कोरोनामुळे होणाऱ्या रुग्णांची संख्या 1 लाखापर्यंत पोहोचू शकते. कोरोना का जिस तरह मुकाबला किया उसका दुनिया में उदाहरण के रूप में चर्चा हो रही है. लोग उसको उदाहरण के रूप में प्रस्तुत करते हैं. सुरुवातीच्या टप्प्यात कोरोनावर नियंत्रण मिळवल्यानंतर सरकारच्या टास्क फोर्सची बैठक झालेली नाहीये. याचे परिणाम आपल्या समोर आहेत. कोरोनाचं संकट वाढतच चाललेलं आहे आणि भारताला या संदर्भात नव्यानं पावलं उचलण्याची खूप आवश्यकता आहे. सरकार आपल्या चुका मान्य करणार का यावर नव्या धोरणाचं यश अवलंबून असेल. यासोबत देशाला पारदर्शी नेतृत्व देणार का हाही मुद्दा लॅन्सेटनं उपस्थित केलेला आहे. तसेच लॅन्सेटनं म्हटल्याप्रमाणे वैज्ञानिक आधारावर सार्वजनिक आरोग्याशी निगडीत उपाययोजना करायला लागतील. जोपर्यंत भारतात लसीकरण वेगानं सुरू होत नाही तोवर कोरोनाला रोखण्यासाठी सर्वतोपरी पावलं उचलायला हवीत. तसेच WHO इशारा दिलेला असतानाही सरकारनं धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनाला परवानगी दिली. यामध्ये लाखो लोक एकत्र आले. निवडणुकांच्या निमित्तानं रॅली सभा झाल्या जिथे हजारोंची गर्दी जमली याचाही लॅन्सेटनं उल्लेख केलाय. तसेच लॅन्सेटनं सरकारच्या लसीकरण मोहिमेवरही टीका केली आहे. केंद्रीय पातळीवरती लसीकरण अभियान अपयशी ठरलं आहे असं देखील लॅन्सेटनं आपल्या रिपोर्टमध्ये म्हणालेलं आहे. लॅन्सेटच्या या रिपोर्ट बद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि द भोंगा YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका.